हॅलो स्टुडंट्स, सर्वांना मी 11वीमध्ये स्वागत करतो. सर्वांचे निकाल 10वीचे निकाल लागलेलेच आहे. सर्वांना चांगला मार्क पडला असणारच आहे आणि परीक्षेमध्ये न बसता आपल्याला सर्वांना डिस्टिंक्शन मार्क मिळालेला आहे. परीक्षेमध्ये बसले नाही म्हणून तुम्ही काही वाईट आहे किंवा तुमचा अभ्यास चांगला नाही असं नाही. सर्वांचा अभ्यास चांगला होते. काही परिस्थितीमुळे आपल्याला परीक्षेला बसता आलं नाही आणि आपल्याला माहिती आहे कशामुळे आपण परीक्षेला बसू शकलो नाही. कोरोनाचा कहर अजून चालूच आहे. किती दिवस असं राहणार आहे आपल्याला माहित नाही. ठीक आहे, तरी सुद्धा ह्या कठीण परिस्थितीमध्ये आपल्याला 10वीचे निकाल लागलेला आहे. सर्वांना चांगले मार्क पडलेला आहे. पुन्हा एकदा मी सर्वांना अभिनंदन करतो चांगले मार्क पडले मुले. आणि नाईस मॅथ्समध्ये तुम्ही ऍडमिशन घेतल्याबद्दल आणि त्यामध्ये बायोलॉजीमध्ये ऍडमिशन घेतल्याबद्दल माझं वैयक्तिक आणि या इन्स्टिट्यूटच्या वतीने मी सर्वांना स्वागत करतो, अभिनंदन करतो. बायोलॉजीमध्ये ऍडमिशन घेत असताना सर्व मुलांमध्ये त्याच्या मनामध्ये एक महत्वाचं पॉइंट MBBS मध्ये ऍडमिशन घेणे हा असतात. MBBS मध्ये ऍडमिशन मिळवणे एवढं सोपं नाही, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तरी सुद्धा ऍडमिशन मिळवणे हे काही मिळू शकत नाही असं नाही. ऍडमिशन मिळवणे कठीण आहे, बरोबर आहे, पण नाहीच असं पण म्हणता येत नाही. हिमालयन टास्क नाहीच आहे. जर मनामध्ये असं प्रतिज्ञा आजपासून जर घेतले MBBS ला ऍडमिशन मिळवणारच आहे, त्यांना ऍडमिशन मिळणारच आहे. फक्त एकच पथ्य पाळायचंय. मी जे सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करायचंय आणि 24 तास अभ्यास करायचंय आणि मी माझ्या पद्धती मी तुम्हाला सांगणार, त्या पद्धतीने तुम्ही जर पुढे गेले नक्की तुम्हाला MBBS ला ऍडमिशन मिळू शकतात. ठीक आहे. या MBBS ला ऍडमिशन मिळवण्यासाठी एक महत्वाची एक परीक्षा आहे, दॅट इज नीट एक्झामिनेशन. ओके, नॅशनल लेवल एक्झामिनेशन, दॅट इज अ नीट एक्झामिनेशन. हा नीट एक्झामिनेशन 11वीचं आणि 12वीचं दोन्ही वर्षाचं पोर्शन एकत्रित मिळून ते परीक्षा असते. ठीक आहे. त्यामध्ये एकूण मार्क 720 मध्ये 180 मार्क फिजिक्स मध्ये आणि 180 मार्क केमिस्ट्रीमध्ये आणि 360 मार्क बायोलॉजी मध्ये आहे. मग त्यातून तुमच्या लक्षात आलं असेल कुठले सब्जेक्ट फार महत्वाचे आहे. बायोलॉजी त्यातलं महत्वाचं आहे. बायोलॉजी इज द किंग ऑफ द नीट. त्यामध्ये 360 मध्ये 360 मार्क गेल्या वर्ष एक मुली मिळवलेला आहे. तसं तुम्ही सुद्धा 360 पैकी 360 मार्क मिळवू शकतात, काय अडचण नाही. फक्त मी जे सांगतो त्या पद्धतीनं अभ्यास करायचे. 24 तास अभ्यास करावा लागणार आहे. 24 तास अभ्यास करणे झोपायचे कसं आहे तुम्ही म्हणणार आहे, बाकीचं काम कधी करायचंय. बाकीचं काम करत असताना फॉर एक्झाम्पल तुम्ही जर दुकानामध्ये एखादा वस्तू आणायला चाललेला आहे, त्यामध्ये तुमच्या डोक्यामध्ये असं एक पॉइंट आहे, काल शिकवलेल्यापैकी एखादा पॉइंट तुमच्या स्मरणमध्ये आणले पाहिजे. तुम्ही त्याच्यावर विचार केले पाहिजे आणि विचार करत करत तुम्ही दुकानामध्ये जाणारे वस्तू आणणार आहे ते घरी देणार आहे. झोपत असताना आपल्याला स्वप्न पडत असतं. या स्वप्न बायोलॉजीमध्ये, केमिस्ट्रीमध्ये, फिजिक्समध्ये पडली पाहिजे. सध्या असं मी सांगितलंय, 24 तास अभ्यास केले पाहिजे. नसेल तर स्वप्न पडत असेल मित्राच्या चेष्टा किंवा ते दुसऱ्या काहीतरी गोष्टी, असं स्वप्न न पडता अभ्यास केलेले त्याच्यावरनं स्वप्न जर पडले, नक्की तुमचे 24 तासाचा अभ्यास आपोआप होण्यासारखा आहे. आणि बायोलॉजीमध्ये 360 मार्क मी म्हटलेला आहे आणि ते 360 मार्क 180 मार्क त्यामध्ये 11वीच्या पोर्शनवरती आहे. ओके, आता 11वीचे पोर्शन काय काय आहे. 11वीचे पोर्शन एकूण नीटमध्ये 10 युनिट आहे बायोलॉजीमध्ये. हे 10 युनिटमध्ये 5 युनिट 11वीला दिलेलं आहे आणि 5 युनिट 12वीला दिलेलं आहे. ते 5 युनिटमध्ये 11वीच्या 5 युनिटमध्ये 5वं युनिट थोडा पार्ट 11वीला आहे आणि थोडा पार्ट 12वीला आहे. ठीक आहे. आता 5 युनिट काय काय आहे हे जर बघूया आपण. फर्स्ट युनिट नंबर 1, त्याचं नाव आहे डायव्हर्सिटी ऑफ लिव्हिंग वर्ल्ड. हे डायव्हर्सिटी ऑफ द लिव्हिंग वर्ल्ड मध्ये एकूण 4 टॉपिक आहे. एक लिव्हिंग वर्ल्ड, नंबर 2 प्लांट किंगडम, नंबर 3 ॲनिमल किंगडम आणि त्यामध्ये अजून एक चॅप्टर आहे, दॅट इज द बायोलॉजिकल क्लासिफिकेशन. म्हणजे फर्स्ट चॅप्टर लिव्हिंग वर्ल्ड, सेकंड चॅप्टर बायोलॉजिकल क्लासिफिकेशन आणि थर्ड चॅप्टर प्लांट किंगडम आणि फोर्थ चॅप्टर आहे ॲनिमल किंगडम. हे 4 चॅप्टर पूर्ण झाले, लिव्हिंग वर्ल्ड फर्स्ट युनिट पूर्ण होईल. नीट एक्झामिनेशन मध्ये सर्वात डेंजरस युनिट म्हणजे फर्स्ट युनिट आहे. ओके, नियर अबाउट 13 क्वेश्चन्स या युनिटमध्ये प्रश्न विचारतात. या 13 क्वेश्चन मध्ये 10 क्वेश्चन, 8 ते 10 क्वेश्चन
सोडवणं हे फार सोपं असतं. बाकीचे एक 5 प्रश्न आहेत थोडं डिफिकल्टी लेवलमध्ये ते प्रश्न विचारणार आहे. किती पण अभ्यास केले, 1-2 प्रश्न त्यातनं आपल्याला लॉस होण्याची शक्यता आहे. हे चांगला अभ्यास करणारे मुलं ते पण स्कोर करू शकतात, काही अडचण नाही. आता दुसरं युनिट आहे स्ट्रक्चरल ऑर्गनायझेशन इन प्लांट्स अँड ॲनिमल. स्ट्रक्चरल ऑर्गनायझेशन इन प्लांट्स अँड ॲनिमल मध्ये पुन्हा काही चॅप्टर्स आहेत. त्यातले मॉर्फॉलॉजी ऑफ द प्लांट्स, प्लांट मॉर्फॉलॉजी एक चॅप्टर आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये येणार आहे प्लांट अनॅटॉमी एक चॅप्टर आहे त्यात. आणि ॲनिमल ऑर्गनायझेशन त्यामध्ये अर्थवर्म, कॉक्रोच आणि फ्रॉग हे सर्व चॅप्टर्स त्यामध्ये आहे. हे चॅप्टर युनिट नंबर 2 मध्ये. तसं युनिट नंबर 3 मध्ये सेल स्ट्रक्चर आणि फंक्शन म्हणून एक युनिट आहे. सेल स्ट्रक्चर आणि फंक्शन मध्ये सेलचं संपूर्ण स्ट्रक्चर आपण अभ्यास करणार. 11वी 10वीला 8वीला वगैरे तुम्ही अभ्यास केलेलाच आहे. त्याचं थोडं ऍडव्हान्स्ड आपण त्याचा अभ्यास करणार आहे. त्यात सेल डिव्हिजन आहे, मिओसिस, मायटोसिस हे पण तुम्हाला माहित असेल थोडंफार, हे आपण अभ्यास करणार आहे. सर त्यानंतर 4th युनिट आहे प्लांट फिजिओलॉजी. प्लांट फिजिओलॉजीमध्ये ट्रान्सपोर्टेशन प्लांटमध्ये कसं होतो, ग्रोथ अँड डेव्हलपमेंट प्लांटचं कसं होणार आहे, आणि त्यामध्ये रेस्पिरेशन, प्लांट रेस्पिरेशनचे डिटेलमध्ये आपण अभ्यास करणार आहे. आणि फोटोसिंथेसिस डिटेलमध्ये आपण त्या युनिटमध्ये अभ्यास करणार आहे. आणि शेवटचे युनिट 5व्या युनिटमध्ये ह्युमन फिजिओलॉजी दिलेलं आहे. ते ह्युमन फिजिओलॉजीमध्ये 7 चॅप्टर 11वीला दिलेलं आहे. राहिलेले एक 2-3 चॅप्टर 12वीला दिलेलं आहे. त्यामध्ये 11वीचं पार्ट म्हटलं तर डायजेस्टिव्ह सिस्टम, पचन संस्था हे डिटेलमध्ये आपण अभ्यास करायचं आहे. ब्रीथिंग, श्वसन संस्था हे पूर्ण पण अभ्यास करायचा आहे. आणि त्यानंतर रक्त अभिसरण संस्था, ब्लड सर्क्युलेशन हे डिटेलमध्ये आपण अभ्यास करायचा आहे. आणि लोकोमोशन अँड मुव्हमेंट म्हणून एक आपल्या शरीरामध्ये किती हाडं असतात आणि त्याचे अरेंजमेंट काय आहे आणि मसल कंट्रॅक्शन कसं होतो हे सगळं डिटेलमध्ये आपण हा चॅप्टरमध्ये अभ्यास करणार आहे. आणि त्यानंतर न्यूरल कोऑर्डिनेशन म्हणजे आपल्याला मेंदू आणि इतर काही नाडी वगैरे असेल त्याच्या डिटेलमध्ये अभ्यास करणारे एक चॅप्टर आहे न्यूरल कोऑर्डिनेशन. आणि त्यानंतर शेवटचे एक चॅप्टर आहे हॉर्मोनल कोऑर्डिनेशन, कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन म्हणून एक पार्ट आहे. त्यामध्ये हॉर्मोन्स म्हणजे काय आहे, आपल्या बॉडीमध्ये किती ग्रंथी आहे आणि ते तयार करणारे डिफरंट हॉर्मोन्स काय काय आहे हे सगळे डिटेलमध्ये आपण त्या टॉपिकमध्ये, त्या चॅप्टरमध्ये आपण अभ्यास करणार आहे. हे सर्व युनिट पूर्ण झाले, 11वीचे पार्ट पूर्ण झाले. एवढं टॉपिकमध्ये, चॅप्टरमध्ये, एवढं युनिटमध्ये आपल्याला 180 मार्काचे प्रश्न नीटमध्ये विचारणार आहे. 180 मार्कमध्ये एक 10% क्वेश्चन थोडे डिफिकल्टीमध्ये असणार आहे. बाकी सर्व 90% क्वेश्चन्स अगदी साधा प्रश्न असं विचारणार आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, नीटमध्ये विचारणारे सर्व प्रश्न एनसीआरटी पुस्तकामधलेच प्रश्न विचारणार आहे. त्यामुळे सर्वांनी मी आधी सांगतो, एनसीआरटीचे 11वीचे पुस्तक सर्वांनी विकत घ्यायचे. जर नाही विकत गेले, उद्याच्या उद्या वेळ न लावता उद्याच्या उद्या तुम्ही विकत घ्यायचे. आणि त्याच्याबरोबर बोर्ड 11वीचे एक पुस्तक सर्वांनी विकत घ्यायचे. ठीक आहे. आणि माझं पद्धत मी सांगतो, 11वीला मी शिकवतो एनसीआरटी पुस्तक, बोर्ड पुस्तक मी हात लावणार नाही. एनसीआरटीचं प्रत्येक चॅप्टर, प्रत्येक टॉपिक, प्रत्येक युनिट मी लाईन बाय लाईन, वर्ड बाय वर्ड तुम्हाला मी शिकवणार आहे. आणि एक चॅप्टर संपल्यानंतर त्या चॅप्टरमध्ये 360 मार्काचे एक टेस्ट घेणार आहे. ओके. तसं एक चॅप्टरमध्ये अनेक टॉपिक असते. एक 2-3 टॉपिक पूर्ण झाल्यानंतर अचानक एक सरप्लस टेस्ट म्हणून एक 10-15 मार्काचे एक टेस्ट घेणार, ऑब्जेक्टिव्ह टाईप. सर्व टेस्ट ऑब्जेक्टिव्ह असतील, लक्षात ठेवा. असं एक चॅप्टर संपले, दुसरा चॅप्टर संपल्यानंतर त्यामध्ये सुद्धा एक 360 मार्काचे एक टेस्ट घेणार आहे. आणि त्यानंतर पहिले चॅप्टर आणि दुसरा चॅप्टर हे दोन्ही मिळून एक 360 मार्काचे एक टेस्ट घेणार आहे. आता तिसरं चॅप्टर संपल्यानंतर त्यामध्ये एक टेस्ट घेणार आहे. चौथ्या चॅप्टरमध्ये टेस्ट घेणार आहे. फर्स्ट युनिट संपले त्यामध्ये एक टेस्ट घेणार आहे. सेकंड युनिट संपले त्यामध्ये एक टेस्ट घेणार आहे. फर्स्ट युनिट आणि सेकंड युनिट दोन्ही मिळून एक टेस्ट घेणार आहे. थर्ड युनिट संपल्यानंतर त्यामध्ये टेस्ट घेणार आहे. फोर्थ युनिट संपले त्यामध्ये टेस्ट घेणार आहे. पुन्हा थर्ड युनिट आणि फोर्थ युनिट दोन्ही मिळून एक टेस्ट घेणार आहे. 5वं युनिट मोठा असल्यामुळे 2 टेस्ट त्यामध्ये होईल. सर असं 11वीमध्ये कमीत कमी 25-30 360 मार्काचे टेस्ट तुमच्याकडून होणार आहे. त्यामुळे एवढं टेस्ट झाल्यानंतर एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही. सर्व प्रश्न त्या टेस्टमध्ये ते येणार आहे.
नीटमध्ये विचारणारे सर्व प्रश्न त्यामध्ये येणार आहे. हे क्वेश्चन पेपर जर नीट अभ्यास केले, तुम्हाला नीट एक्झामिनेशनमध्ये फायनल एक्झामिनेशनमध्ये 360 मार्कमध्ये म्हणजे 11वीला 180 मार्कमध्ये 180 मार्क मिळवण्यासाठी काही अडचण नाही. फक्त एकच पत्ते पाळायचे, मी जे सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करायचे, 24 तास अभ्यास करायचे. ठीक आहे. आता हे तुम्हाला थोडं इंट्रोडक्टरी लेक्चर आहे. इंट्रोडक्टरी लेक्चरमध्ये काही काही टॉपिक असतात आणि तुम्ही कशासाठी ऍडमिशन घेतलेलं आहे हे सगळं मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. जर एमबीबीएस मध्ये ऍडमिशन नाही मिळालंय, थोडा मार्क जर कमी मिळाले, त्याला बीडीएस ला ऍडमिशन मिळू शकतात, नसेल तर बीएमएस ला ऍडमिशन मिळू शकते, नसेल तर बीएचएमएस मध्ये ऍडमिशन मिळू शकतात. ते बी नसेल तर तुम्हाला फार्मसीमध्ये एमएचएससीईटी परीक्षा लिहायला लागणार आहे, फार्मसीमध्ये ऍडमिशन मिळेल. नसेल तर एमएचएससीईटी मधून तुम्हाला अग्रिकल्चर मध्ये ऍडमिशन मिळेल. अग्रिकल्चर मध्ये 15-20 डिफरंट टाईप कोर्सेस आहेत, त्यामध्ये ऍडमिशन मिळेल. बीव्हीएस मध्ये ते परीक्षा वेगळा आहे, त्यामध्ये ऍडमिशन मिळेल. सर असं बायो ग्रुप घेतल्यामुळे मुलं कुणाला वाईट वाटायचं काही कारण नाही. वाट इतकं वाईडली ते ओपन आहे, तुम्ही अनेक ठिकाणी असं तुम्ही पाय ठेवू शकतात. सर एमबीबीएस हे सर्वांचे उद्देश असतात. एमबीबीएस जर निसरलं 1 मार्क अर्धा मार्क वगैरे कमी पडले, एमबीबीएस हातात जाण्याची शक्यता आहे. आणि तुम्ही दुसऱ्यांदा एकदा बसू शकता किंवा 3 वेळा तुम्हाला बसता येते. आणि नसेल तर इतर काही कोर्सेस तुम्ही करू शकतात आणि वाट पूर्णपणे तिथे मोकळा आहे. ठीक आहे. आता 720 मध्ये किती मार्क पडल्यानंतर एमबीबीएस ला ऍडमिशन मिळणार आहे, हे सर्वांच्या मनामध्ये एक शंका आहे. 720 मध्ये एमबीबीएस ला ऍडमिशन मिळवण्यासाठी गेल्या वर्षाचे कट ऑफ जर बघितले, 580 मार्क जर मिळाले, त्याला गव्हर्नमेंट कोट्यामधून ऍडमिशन मिळणार आहे. 580 मार्क 580 मार्क मिळवण्यासाठी बायोलॉजीमध्ये 340 मार्क पडलेच पाहिजे. 340. बाकी 240 मार्क तुम्ही फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये दोन्ही मिळून मिळवा. 340 बायोलॉजी इज द किंग ऑफ द नीट. बायोलॉजी सोडून चालत नाही. बायोलॉजीमध्ये 340 मार्कचे खाली जर 10 मार्क जर कमी पडले, एमबीबीएस हातात गेले. त्यामुळे बायोलॉजीमध्ये 360 पैकी 340 कमीत कमी मार्क मिळवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. रात्रींदिवस अभ्यास करायचा आहे. आणि काही डाऊट आल्यानंतर बायोलॉजीमध्ये ते दूर करण्यासाठी मी तुम्हाला 24 आवर्स मी तुम्हाला मदत करतो. माझे व्हॉट्सअप नंबर तुम्हाला देतो. डाऊट आले इमिडिएटली व्हॉट्सअप नंबरमध्ये तुम्ही ते क्लिप क्वेश्चन पेपरचे ते स्क्रीनशॉट काढायचं आहे आणि मला ते पाठवून द्यायचं आहे. मी तुम्हाला त्याचे पूर्णपणे ते क्लिअर करून देतो, ते डाऊट क्लिअर करून देतो. जर तुम्ही 12 वाजता जर पाठवले, सकाळी उठले माझे पहिले ते व्हॉट्सअप मेसेज बघून तुम्हाला मी त्याचे डाऊट क्लिअर करून देणार आहे. त्यामुळे माझ्याकडनं कुठल्याही प्रकारचं अडचण तुम्हाला होणार नाही. त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास केले, एमबीबीएस ला ऍडमिशन मिळणार आहे. म्हणजे 580 मार्क कमीत कमी. ठीक आहे. ग्रँड मेडिकल कॉलेज सर्वांचे उद्देश ग्रँड मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळवणे. महाराष्ट्रामध्ये ग्रँड मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळवण्यासाठी 700चे पुढे मार्क पडले पाहिजे. कॅटेगरीमध्ये असेल तर सुद्धा 700चे पुढे 701, 2 असं मार्क जर पडले ग्रँड मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन. आणि काही मुलांचे ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स एम्स मध्ये ऍडमिशन मिळवण्याचं असेल, एम्स मध्ये ऍडमिशन मिळवण्यासाठी पहिले 100 किंवा 200 पर्यंत जर रँक असेल तर, टोटल रँक मध्ये सुरुवातीची 200 पर्यंत रँक असेल तर त्याला ते एम्स मध्ये ऍडमिशन मिळेल. ठीक आहे. एम्स मध्ये ऍडमिशन 200 पर्यंत रँक येण्यासाठी त्याला 720 पैकी 710, 8 असा मार्क पडायला पाहिजे. 700च्या पुढे 710च्या आसपास जर मार्क पडले तर सुरुवातीचे 200 त्या रँक मध्ये तुम्ही येईल आणि तुम्हाला एम्स मध्ये ऍडमिशन मिळेल. ओके. मला वाटतंय नीट एक्झामिनेशनच्या संदर्भात आणि काही काही टॉपिक्स चॅप्टर्स युनिट 11वीला आहे बायोलॉजीमध्ये, हे सर्व तुम्हाला मी सविस्तर माहिती दिलेली